काय भारी अरे. हा तरच नवीन नवीन कापडा. शिन्नू ए फॉर आकडता बापडा, सात्यांची कापडा. हे माया, अरे मेले एवढ्या लहान वयात तू तंबाखू मळतस कारण तुझ्या बापाशी कसं सांगते. चल हो बघा तुमचं झील काय करता. माझ्यासाठी पण मग बी फॉर बाप तसो बेटो. शिट यार, एव्हरेजच नाही देणार. सी फॉर चाराण्याची कोंबडी, बाराण्याचा मसालो. अरे वा, पगार झालो. भावाशी थोडे पैसे हवे होते. डी फॉर दिसला मडा इला राडा. हे रेतीचं काम करू गेलस ना. शे एवढा काम करून काय गावला. 3 शाटा 12 त्याला काय म्हणतात माहितीये काय. ईदभर तवसा हातभर बी. एफ फॉर पुढला ढोर चालला तसा पाठला. येतोयस ना. हा येतोय. ए मावशी, हा आज तू घरात कामाक नाही. काम सोडलं ना मी. काम सोडलं किती. बापाची पेन्शन चालू झाली. काय म्हणतो. चल जाते पेन्शन घेऊन येते. जी फॉर गावता फुकट भाकरी, मग कित्याक करू चाकरी. काय यांची रेडा. ही देशी कपडे घालणे असे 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 करतात. या काय ह्याने तर कपडेच नाही घातल्या ना. भावाशी एच फॉर हगणाऱ्याक नाही तरी बघणाऱ्याक तरी लाज होईल. भावाशी सकाळच्या गाडीने तुझं चुलतोय लो. आय फॉर आयत्यावर कोयतो मेलो. काय मग चाललं. भावाशी खरं खरं सांगा कोण बांधलो. भावाशी जे फॉर ज्याच्या मनात पाप यो बघ तू जाता. अरे संत्या. अरे काय चाललं. देवळात जाऊन येतोय जरा. तो जुगारी होतो ना रे. के फॉर करून करून भागलो आणि देवपूजेक लागलो. हे भावाशी तुझ्याकडे आधीच एक गाडी होती ना. मी नवीन कित्याक घेतलं. ती नाक्यावर फिरक होती. आता बाहेर जाऊ मोठी गाडी नको आणि चांगली दिसूक होईना गाडी. आणि उद्या पण एक घेतलंय. ती कशा गाणी. माझ्या गर्लफ्रेंड साठी. एम फॉर मोठ्या लोकांची वरात आणि हगक सुद्धा पारात. भावाशी तुझा मुंबईत काम ना. आपण दुबईत बघूया ना. एन फॉर नाही देऊच्या भाषेत बोंडगीचे भाषे. काय दिसतस अरे तू. अरे तू दिसण्यावरून का बोलत. दादा तर काय शिक्षण. अरे लय भारी. तुम्ही का बघा दादा माणूसच लय भारी. ओ फॉर ओटात एक आणि पोटात एक निघताच माहिती आहे. अशी ठेवलो मला काय होतं. अरे आज आमचं घरचं कोंबच नाही हरवलं. ती फॉर पादरक निमित्त पावट्याचा. रात्री लय झालंय वाटता. एवढा डोका दुखता असं वाटतं 4-5 जण बसली आहेत डोक्यावर. भावाशी आता काय म्हणतात माहितीये. आर फॉर राती राजा आणि सकाळी कपाळावर बोजा. एस फॉर सरड्याची धाव वय पुरते. या चॉकलेट माझा. हा चॉकलेट माझा. माझा माझा बंगला. टी फॉर तुका नाही माका काल कुत्र्याक. मजा केली नाही. एक पर घ्या लग्न करशात. हे माझा करा माझा माझा लगीन नाही जाऊ का. यू फॉर उतावळ नवरो आणि गुडघ्याक बाशी. वी फॉर भराय देतोय तुका गावकर म्हण माका. आपल्या गावातला नवीन मुंबई करीला. अरे काय सांगू ता इतका सुंदर हा की गावातल्या सगळ्या मुली फेल. भावाशिन्नू मुंबईकरण म्हणजे काय असतं माहितीये. डब्ल्यू फॉर वासरात लंगडी गाय शहाणी. काय दादा सध्या काय चालला. व्हाय फॉर येरे दिसा भर्रे पोटा. झेड फॉर झाला गेला.